अहो तुम्हाला सांगते, ग्रामीण भागातल्या मुलांना, विशेष करून कोकणातल्या मुलांना आजही माझी गरज आहे हो। एक एक करून तुम्ही मला लॉक केले, काय करायचं गरीबांच्या मुलांनी? अहो तुम्ही तुम्ही आणि तुम्ही सुद्धा या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलात ना, मग आताच मी तुम्हाला नकोशी का वाटायला लागले? तुमचं अस्तित्व टिकून राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर माझं अस्तित्व टिकवायला हवं। तुम्हाला माहिती आहे मी झरेवाडी गावात खूप खुश आहे, कारण इथल्या प्रत्येकानं मला आईसारखं जपलंय आणि मी त्याच्या मुलासारखं। इथे लांजा शहरात पण माझ्यावर खूप विश्वास दाखवला। लांजा नंबर 1 व लांजा नंबर 5 रूपात मला अभिमान वाटतो। मला असंच प्रत्येक गावात व्हायला हवं। मला इतर कोणत्याही माध्यमांविषयी तिरस्कार नाही, द्वेष नाही, पण आपण आपलं अस्तित्व बिघडवतो आहोत याचंच वाईट वाटतं। आपलं अस्तित्व अहो आज आपले विद्यार्थी स्कॉलरशिप, MTS, मंथन आदी परीक्षा, स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व, चित्रकला, हस्ताक्षर, कथाकथन आदी स्पर्धांमध्ये सफल आहे। मग अजून काय हवं तुम्हाला? रत्नागिरी टॅलेंट सर्च, नासा इस्रोसारख्या उपक्रमात आपली मुले महाराष्ट्रातच नव्हे तर परदेशात चमकत आहे। मग अजून काय हवं तुम्हाला? फक्त शासनाला एकच विनंती, आमच्या गुरुजनांना प्रत्यक्ष शाळेत शिकवायला वेळ द्या। आजपासून आपण एक निर्धार करूया, गावातलं मूल गावातल्या शाळेतच पाठवूया जसं झरेवाडी गावाने केलंय। पुन्हा आपल्या मराठी शाळा गजबजून दाखवल्या। एक पाऊल आपल्या मराठी शाळेसाठी, आपल्या मराठी शाळेसाठी। धन्यवाद।